हाय फ्रेंड्स, वेलकम बॅक। आज डेट आहे 24 नोव्हेंबर। मित्रांनो, आज आपण एक बुलिश ट्रेड घेतलेली आहे। आपण 42,900चं पुट सेल केलेलं आहे 120च्या प्राईजवरती। मित्रांनो, सर्वात आधी आपण आपला स्टॉप लॉस लावूया, जो की फक्त 20 पॉईंटचा स्टॉप लॉस असेल आणि त्या अगेन्स्ट आपलं टार्गेट आपण 45 पॉईंटचं टार्गेट घेऊन चालणार आहोत। मित्रांनो, इथे ट्रिगर प्राईस ॲक्च्युअल प्राईसपेक्षा कमी पाहिजे, तर आपण स्टॉप लॉस लावूया। मित्रांनो, आपला स्टॉप लॉस ऑर्डर लागलेली आहे। आजचं ओव्हरऑल मार्केट सेंटिमेंट तर पॉझिटिव्ह आहेच। मित्रांनो, काल US फेडची मीटिंग होती आणि त्या मीटिंगमध्ये असं बोललं जात होतं की येणाऱ्या काळात फेड कमी रेट हाईक करण्याची शक्यता आहे। जेवढं जास्त कमी रेट हाईक तेवढं मित्रांनो मार्केटसाठी चांगलं होतं। मार्केट सेंटिमेंट तर पॉझिटिव्ह होतंच, त्यासोबत आपल्याला एक अपसाईड सिग्नल देखील मिळाला आणि आपण या ट्रेडमध्ये एंट्री घेतली। परंतु मित्रांनो, आपण बघतोय गेल्या काही दिवसापासून मार्केट एका छोट्या रेंजमध्ये खेळत आहे आणि मित्रांनो, आपण ऑल टाईम हायच्या आसपास आहोत। त्यामुळे वरती कोणत्याही लेवल नाहीत जिथे आपल्याला सपोर्ट किंवा रेजिस्टन्स भेटेल। त्यामुळे आपण स्ट्रिक्ट स्टॉप लॉस फॉलो करणार आहोत। फक्त आपण या ट्रेडमध्ये 20 पॉईंटचा स्टॉप लॉस लावलेला आहे। आपल्याला चार्टवरती सिग्नल मिळाला, म्हणजे मित्रांनो, आपण जेव्हा मार्केटने दिवसाचं हाय बनवलं आणि ते हाय ब्रेक केलं, त्यानंतर आपल्याला एक अपसाईड सिग्नल मिळाला। मित्रांनो, जेव्हा कधी असं होतं की मार्केट एकदा हाय बनवतं आणि पुन्हा ते हाय मार्केट तोडतं, मित्रांनो, त्यावेळेस एक एंट्री नक्की घेऊ शकता तुम्ही। एक छोटासा स्टॉप लॉस लावून तुम्ही त्यामध्ये एंट्री करू शकता। मित्रांनो, कोणती स्ट्रॅटजी शिकण्याआधी ती चेक करा। मित्रांनो, बँक निफ्टीचा तुम्ही चार्ट ओपन करा आणि मागील 1 वर्षापासून बँक निफ्टीचा चार्ट बघत या। मित्रांनो, जेव्हा कधी बँक निफ्टी हाय किंवा लो ब्रेक करेल तेव्हा किती मूवमेंट देते हे तुम्ही ट्रॅक करा आणि त्यावरून तुम्हाला कळेल की आपली स्ट्रॅटर्जी जी आहे डे हाय किंवा डे लो ब्रेक झाल्यानंतर एंट्री घेण्याची ती किती वर्क करते। मित्रांनो, ज्या पद्धतीने तुम्ही असं कराल, हळूहळू तुम्ही बघाल की तुमच्यामध्ये कॉन्फिडन्स बिल्ड होत चालला आणि त्यासोबतच आपण आपला स्टॉप लॉस देखील ट्रेल करून कॉस्टच्या आसपास आणलेला आहे। सोपी स्ट्रॅटर्जी आहे मित्रांनो। जेव्हा दिवसाचा हाय ब्रेक होईल किंवा दिवसाचं लो ब्रेक होईल त्यावेळेस तुम्ही एंट्री करू शकता। एक छोटासा स्टॉप लॉस घेऊन तुम्ही एंट्री करू शकता आणि त्या अगेन्स्ट टार्गेट मात्र तुम्ही चांगले घेण्याचा प्रयत्न करा। या ट्रेडमध्ये मित्रांनो, आपण आपला स्टॉप लॉस ट्रेल करून कॉस्टच्या जवळ आणून ठेवला आहे। सोबतच आपण आपला टार्गेट ऑर्डर देखील लावूया। आपलं टार्गेट असेल 75चं। मित्रांनो, 120च्या प्राईजवरती आपण सेल केलं आहे आणि आपण 75च्या प्राईजवरती एक्झिट करू, म्हणजे आपण एक्झॅक्ट 45 पॉईंटचं टार्गेट घेत आहोत। आपण आपल्या टार्गेटच्या जवळ आलेलो आहोत। मित्रांनो, कधीही आपलं टार्गेट हिट होऊ शकतं। मित्रांनो, आपण या ट्रेडमध्ये फक्त डे हाय ब्रेक झालं आणि एंट्री घेतली। एक छोटासा स्टॉप लॉस लावून आपण आपल्या टार्गेटसाठी वेट करत राहिलो आणि आपलं टार्गेट देखील अचीव झालेलं आहे। व्हिडिओ आवडला असेल तर चॅनलला शेअर करा, सबस्क्राईब करा आणि मित्रांनो, कमेंटमध्ये कळवा की तुमची एक्सपायरी आज कशी राहिली।